महाशिवरात्रीचे विशेष महत्त्व असलेला श्री शिवलीलामृत ग्रंथातील 2रा अध्याय. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती आनंद कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधते कालत्रयी. संकेते अथवा हस्ये करुण भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोहजान संघटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की यथार्थ. औषधी नेनता भक्षित परी रोग सत्य हरी की. शुष्क तृण पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी महादोषांसी होय दहन. अथवा विनोदे करुण शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हा का फोडिती. शिव शिव नामे आरडती. अरे काहे उगे न राहती. हर हर गर्जते वेळोवेळा. शिवनामाचा करीते कोल्हाळ. माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता. ऐसे हेळणी करी क्षणोक्षणी परी उमावल्लभ नाम ये वदनी. पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानून ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसी शिवनामाची आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य. त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातःकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाये जळून. पूर्वजन्मीचे दोष गहन माध्यान्ही दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गजच्छाया ग्रहण. इतुके ही पर्वकाळ ओवाळून शिवरात्री वरून टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्र घोष त्याच्या पुण्याशी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरस कथा बहुत शौनकादिका सांगे सुत. श्री श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करुनिया. तरी मासा माझी माघ मास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्र जाणीजे. विंध्याद्रीवासी एक व्याध मृग पक्षी घातक परम निषिद्ध. महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने. धनुष्यबाण घेऊन करी पारधीस चालिला दुराचारी. पाश वाघुरा कक्षेशी धरी कवच लेईला हरितवर्ण. करी गोंधांगुलित गुलित्रान आणि काही हाती शस्त्र सामुग्री घेऊन. कानने जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून शोभा आणली कैलासीची. शुद्ध रजत तगटवर्ण शिखर झळके दैदिप्यमान. गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्न जडित कळस तळपती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग. अभिषेक धारा अभंग विप्र धरिती रुद्र घोषे. एक टाळ मृदंगे घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने तशी दिशा दुमदुमिल्या विशेष. लक्षदीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव. शशिमुखा गर्जिती भेरी त्यांचा नादन माये अंबरी. एवं चतुर्विध वाद्ये नानापरी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला हसत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन. आत दगड बाहेर पाषाण देव बन येथे कैसे उत्तम अन्न सांडून. व्यर्थ का करीती उपोषण ऐसिया चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे.
लोकनामे गर्जिती वारंवार, आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालून शिवमंदिर, घोर कांतार प्रवेशाला. वाचेसी लागला तोची वेद, विनोदे बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोष अगाध, झडत सर्व चालिले. घोरांदर सेविता वन, ना ढळतीच जीव लघु दारुण. तो वरुण दिग्वधूचे सदन, वासर मनी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ, किं ब्रह्मांड करंडा भरले काजळ. किं विशाळ कृष्ण कंबळ, मंडप काय उभारिला. विगत धवा जीवी कामिनी, तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उडुगणी, परिपतिहीन रजनी ते. जैसा पंडित गेल्या सभेतून, मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्र किरण, उडुगणे मागे झळकती. असो ऐशी निशा दाटली सुबद्ध, अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध, दृष्टी देखिली शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी, देवी सरोवर शोभती कुमुदिनी. तटी बिल्ववृक्ष गगने, शोभायमान पसरिला. योग भ्रष्ट कर्मभूमीशी पावती जनन. देवी बिल्व डहाळ्या गगनीहून, भूमीशी लागल्या येऊन. माझी शिव शशिकिरण न दिसे, त्यात तम दाटला दारुण. त्या माझी बैसला व्याध जाऊन, शरासनी शर लावून. कानाडी ओढोनी सावज लक्षी, दृष्टी आड बिल्वदळे दाटली बहुत. ती दक्षिण हस्ते खुळवून टाकीत, तो तेथे पद्मज हस्ते स्थापित. शिवलिंग दिव्य होते, त्यावरी बिल्वदळे पडत. तेने संतोषला अपर्णानाथ, व्याधाश उपवास जागरण घडत. सायासन करिता अनायासे, वाचेशी शिवनामाचा चाळा. हर हर म्हणे वेळोवेळा, पापक्षय होत चालिला. पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झालिया रजनी, तो जलपाना लागी एक हरिणी. आली तेथे ती गर्भिणी, परम सुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षला दुरून, कृतांतवत परम दारुण. आकर्ण ओढिला बाण, देखोनी हरिणी बोलतसे. म्हणे महापुरुषा अन्याया विना, काय मजवरी लाविला बाण. मी तव हरिणी आहे गर्भीन, वद तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान, वधिता दोष तुझ दारुण. एक रथभरी जीव वधिता सान, तरी एक बस्त वधियेला. शतबस्त वधिता एक, वृषभ हत्येते पातक. शत वृषभतै गोहत्या देख, घडली शास्त्र वद तसे. शत गोहत्येचे पातक जाण, एक वधिता होय ब्राह्मण. शत ब्रह्महत्येचे पातक जाण, एक स्त्री वधिलिया. शत स्त्रियाहून अधिक, एक गुरुहत्येचे पातक. त्याहून शतगुणी देख, गर्भिणी एक वधिलिया. तरी अन्याय नसता ए अवसरी, मज मारिशी का वनांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवासी वाट पाहत. मीही आजी निराहार, अन्न नाहीच अनुमात्र. परी मृगी होऊन सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रीच्या. मज आश्चर्य वाटते पोटी, नारा ऐशा सांगसी गोष्टी. तुझ देखून या दृष्टी, दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री, रूपलावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी, महाप्रयत्ने करुनिया. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखून भुलती सुरवर. नाना तपे आचरोनी अपार, तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जराचे मनमीन. माझ्या अंग सुवासा वेधून, मुनी भ्रमर धावते. माझे गायन ऐकावया सुरंग, सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूप न मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत, शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या. सोडून या सुधापान, करू लागले मद्य प्राशन. हिरण्यनामा दैत्य दारुण, सुर सोडून रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार, मृगयेसी गेला तो असुर. त्या दृष्टासंगे अपर्णावर, भजन पूजन विसरले. मनासी ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगये लागून. इतुक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमनगा जामात, परम क्षोभून क्षाप देत. तू परम पापिनी यथार्थ, मृगी होऊई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी, त्या होतील तुझ सवे हरिणी. हिरण्य असुर माझी भजने, असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य,
तुम्हासीच होईल रत. ऐक व्याधा सावचित्त मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा दक्ष मखदळना सर्वसाक्षा उशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ उशाप वदला पयः फेन धवल. 12 वर्षे भरता तात्काळ पावाल माझी आपदा ते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो एक कर्म अवनी. मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काळ समीपासे. तरी मी आपल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून. मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे. मृगी बोलिली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलतो. तू गोड बोलसी यथार्थ परी विश्वास मज न वाटे. नाना परी असत्य बोलोनी करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणीमात्राशी आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता. महत् पापे उच्चारून शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दीन वदन वाहत आन ऐका ते. ब्राह्मण कुळी उपजोन जोन करी वेदशास्त्र अध्ययन. सत्य शौच वर्जित संध्याहीन माझे श्री पातकते. एक वेद विक्रय करीती पूर्ण कृतघ्न परपीडक नावडे भजन. एक दानासी करीती विघ्न गुरु निंदा श्रवण. एक करीती रमावर उमावरांची निंदा त्या पापाची मज होय आपदा. दान दिधले ते जे ब्रह्मवृंदा हिरोनी घेती माघारे. एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्ग आचरती स्वधर्म आपुला सांडोनिया. देवालया माझी जाऊनी हरिकथा पुराण श्रवणी. जे बैसती बिडा घेऊनी ते कोडी होती पापिये. जे देवळात करीती श्री संभोग की श्री भरतारासी करीती वियोग. ते नपुसक होनी अभाग्य उपजती या जन्मी. वर्म कर्मे निंदा करीत जे जग पुरीश भक्षक काग होत. शिष्यासी विद्या असोन न सांगत ते पिंगळा होती निर्धारे. अनुचित परिग्रह ब्राह्मण घेती त्या निमित्ते गंडमाळा होती. परिक्षेत्रींच्या गायी वळून आणीती ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजा पीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. व्रथा करी साधुच्छळन निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रतनेम करीत भरतारासी अव्हेरीत. धनधान्यासो निवंचित त्या वाघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती त्या या जन्मी बालविधवा होती. तेथेही जार कर्म करीती मग त्या होती वारांगना. ज्या भरतारासी निर्भर्थिती त्या या जन्मी कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीते ते जन्मी येती श्वानाच्या. सेवकांपासून सेवा घेऊन त्यांचे न दे जो वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊनी ऐके तत्वता. त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तयेते. जे जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपवास पीडिती त्या ते दुष्काळ जन्मवरी. श्री रजस्वला होऊनी गृही वावरे जे पापिनी. पूर्वज रुधिरी पडती पतने त्या गृही देव पितृगण न येते. जे देवाच्या दीपांचे तेल नेते ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चोरोनी भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मे. ब्राह्मणांशी कदन्न घालून आपण भक्षिती षडरस पक्वान्न. तिचे गर्भ पडती गळून आपुलिया कर्मवशे. जो माता पितियांशी शीनवीत तो ये जन्मी मर्कट होत. सासू श्वशुरा सुनुषा गाजित तरी बाळक न वाचे तियेचे. मृगी म्हणे व्याधा लागून जरी मी न ये परतोन. तरीही महत्पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचारी तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ ऐकता निर्धार व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे आत्मती शिवपदाशी तत्वता. पुण्यवंता जाशील उदक पान करूनी वेगी. निजाश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी टाकी बिल वदळे खुडूनिया. 2 प्रहर झाली यामिनी. द्वितीय पूजाशिवे मानुनी अर्ध
पाप जळाले मुळी हुनी सप्तजन्मीचे तेधवा नामी आवड जडली पूर्णा व्याध करी शिवस्मरण मृगी मुखे ऐकिले निरूपण सहज जागरण घडले तया तो दुसरी हरिणी अकस्मात पातली तेथे क्षुधाक्रांत व्याधे बाण ओढिता त्वरित करुणा भाकी हरिणी ते म्हणे व्याधा ऐक ये समयी मज कामा नळे पिढिले पाही पतीसी भोग देऊन लवलाही परतून येते सत्वर व्याध आश्चर्य करी म्हणत म्हणे शपथ बोलून जाई त्वरित धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रार्थ ठाऊका वापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवाघार गुरुनिंदक मद्यपानी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या महाक्षत्रिय आपण म्हणवीत सम्रांगणी मागे पळत नृत्य हरी सीमा लोटित ग्रंथ निंदित महापुरुषांचे वेदशास्त्रांचे निंदा करी संत भक्तांची द्वेष धरी हरिहर चरित्रे अव्हेरी माझे श्री ती पापे धनधान्य असोनी पाही पती लागी वंचोनी म्हणे नाही पती सांडोनी निजे परिगृही ती पापे माझी या माथा पुत्र स्नुषा सन्मार्गे वर्तता त्याशी व्यर्थची गांजीती जे न पाहता ते कुरूप होती तत्वता हिंडता भिक्षा न मिळेची बंधू बंधू जे वैर करीती ते या जन्मी मत्स्य होती गुरूंचे उने जे पाहती त्यासी संपत्ती दग्ध होय जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती ते अतिशुद्र प्रेत वस्त्रे पांघरती आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती ते घुले होती मोकाट दास स्वामीची सेवा न करी ती ये जन्मी होय मगरी जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजेतो श्री भरताराची सेवा करीत तीच जो व्यर्थची गाजित त्याचा गृहभंग होत जन्म जन्मांतरी न सुटे ब्राह्मण करी रस विक्रय घेता देता मद्यपी होय जो ब्रह्मवृंदा अपमानिता आहे तो होय ब्रह्म राक्षस एके उपकार केला तो नष्ट नाठवी त्याला तो कृतज्ञ जंत झाला पूर्वकर्मे जाणीजे विप्रश्राद्धी जेवुनी स्त्री भोग करी ते दिनी तो श्वान सुकर योनी उपजेल निसंशये व्यवहारी दहात बैसोनी खोटी साक्ष देई गरजोन पूर्वज नरकी पावती पतन असत्य साक्ष देताची दोघी स्त्रिया करुण एकीचेच राखी जो मन तो गोचीड होय जाण सारमेय शरीरी पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मळमूत्र निरोध देख करिता साधू निंदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती देवालयी करी भोजन तरिये जन्मी होय क्षीण पृथ्वीपतीची निंदा करिता जाण उदरी मंदाग्नी होय पै ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्त रोग होय दारुण परबाळे विक्री परदेशी नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे जी श्री करी गर्भपातन ती उपजे वंजा होऊन देवालय टाकी पाडोन तरी अंगभंग होय त्याचा अपराधाविन श्रीसी गांजित आहे त्याचे ए जन्मी एक अंग जाये ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्यांचा वंश न वाढे कधी गुरु संत माता पिता त्यासी होय निर्भरसीचा तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणाक्षणा जो ब्राह्मणांशी दंड मारी त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी जो संतासी वाद विवाद करी दीर्घ दंत होती त्याचे देवद्वारीचे तरुवर अश्वस्तादी वृक्ष साचार तोडिता पांगुळ होय निर्धार भिक्षा न मिळे हिंडता जो सूतक गृही अन्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी ब्राह्मणांचे ऋण न देता तरी बाळप्रणी मृत्यू पाये पिता जलवृक्ष छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्याते ब्राह्मणाशी आशा लावून चाळवी नेदी कदा दान तोये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी जो पुत्र द्वेष करीत आणि दारिद्र्याचे लग्न मोडीत तरी स्त्रीशी सल राहे पोटात वंद्या निश्चित संसारी जेने ब्राह्मण बांधले निग्रहून त्यासी सांडसे तोडी सूर्यनंदन जो नायके कथा ग्रंथ पावन बधीर होय जन्मोजन्मे जो पिढी माता पितयास त्याचा सर्वदा होय होई कार्यनाश एकासी भये निंदी सर्व देवास तरी एकच पुत्र होय त्यासी जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कशा नारी
वृषभवधिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी उदक तृणे विन पशु मारित तरी मुख्या प्रजा त्याशी होत जो पतिव्रतेसी भोगू इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे जो पारधी बहुजीव संहारी तो फेफरा होय संसारी गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो उपजताच मृत्यू पावे नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र जे मृत बाळासाठी रुंदती साचार त्यासी हसता निपुत्रिक होय हरिणी म्हणे व्याधा लागून मी सत्वर येते पतीसी भोग देऊन नये तरीही पापे संपूर्ण माझ्या माथा बैसो तपे व्याध मनात शंकोन म्हणे धन्य धन्य तुझे ज्ञान सत्वर येई गृहाशी जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी जलपान करून वेगी आश्रमा गेली ती कुरंगी तो मृगराज तेच प्रसंगी जलपानार्थ पातला व्याधे उढिला बाण तो मृग बोले दीनवदन म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्याचे पुसोनी येतो मी शपथ ऐके त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त तो कथारंग मोडिता निर्वंश होत ते पाप सत्य मम माथा ब्रह्म कर्म वेदोक्त शूद्र निजांगे आचरत तो अधम नरकी पडत परधर्म आचरता तीर्थयात्रेशी विघ्ने करी वाट पाडी वस्त्रद्रव्य हरी तरी सर्वांगी व्रण घोरी नरकी पडे कल्पपर्यंत सहस्रकोशी नाही प्रमाण कूट गविता करी क्षुद्र लक्षून हरिता ब्राह्मणांचा मान तरी संतान तयाचे न वाढे हरिदिन शिवदिनी उपोषण विधियुक्त न करिता द्वादशी पूर्ण तरी हस्त पाद क्षीण होती त्याचे निर्धारे एक शिव हरी प्रतिमा फोडिती एक भगवत भक्ता विघ्ने करीते एक शिव महिमा उच्छेदिती नरकी होती कीटकते मातृद्रोही त्यासी व्याधी हवरे पितृद्रोही पिशाची विचरे गुरुद्रोही तत्काळ मरे भूत प्रेत गणी विचरे तो विप्र आहार बहुत जीविती त्याशी तो हसे दुर्मती त्याचे मुखी आरोचक रोग निश्चिती न सोडिती जन्मवरी एक गो विक्रय करीती एक कन्या विक्रय द्रव्य अर्जिती ते नर मार्जार मत्त होती बाळे भक्षिती आपुली जो कन्या भगिनी अभिलाषी कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी प्रमेह रोग होय त्यासी की खडा गुह्यात दाटत प्रासाद भंग लिंग भंग करी देवाची उपकरणे अलंकार चोरी देव प्रतिमा अव्हेरी पंडुरोग होय तेथे एक मित्र द्रोह विश्वासघात करीती मातृ पितृ हत्या गुरुची संकटी पाडिती ब्रह्मवद गोवद न वारिती अंगी सामर्थ्य असोनिया ब्राह्मण बैसओनी बाहेरी उत्तमान्न भक्षिती गृहांतरी सोयऱ्यांची प्रार्थना करी संग्रहणी पोट शूळ होती तया एक कर्म भ्रष्ट पंचयज्ञ न करीती एक ब्राह्मणाची सदने जाळीते एक दीनाची मार्गी ना गविते एक संतांचा करीती अपमान एक करीती गुरुच्छळन एक म्हणती पाहो त्याचे लक्षण नाना दोष आरोपिती अज्ञान त्यांचे संतान न वाढे दो सदा पितृद्वेष करी जो ब्रह्मवृंदाशी अव्हेरी शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी तरी पितृवीर नव्हे तो शिवकीर्तने नव्हे सादर तरी कर्ण मूळ रोग निर्धार नसत्याची गोष्टी जल्पे अपार तो दुर्धर होय निर्धारे शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण तेथे शयन करीती सर्प होय दारुण एक अतिवादक छळकदान ते पिशाच योनी पावती एक देवार्चनी वीट येत ब्राह्मण पूजा वया कंटाळत तीर्थ प्रसाद अव्हेरित त्याच्या आखुडती अंगशिरा मृग म्हणे ऐसी पापे अपार मम मस्तकी होईल परम भार मग पारधी म्हणे सत्वर जाई स्वस्थान मृगवर्या व्याध शिवनामे गरजे ते क्षणी कंठ सद्गित अश्रू नयनी मागुती बिल्वदळे खुडोनी शिवावर टाकी तसे चौप्रहरांच्या पूजाचारी संपूर्ण झाल्या शिवजागरी सप्तजन्मीची पापे निर्धारी मुळी होऊन भस्म झाली तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित सुपर्णाग्रज उदय पावत
आ रक्तवर्ण शोभा दिसत तेच कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात व्याध देखिला कृतांतवत. म्हणे मारू नको मज यथार्थ बाळा शिस्तन देऊन येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित म्हणे ही काय बोले शास्त्रार्थ. तो ऐकावया म्हणत शपथ बोलून जाये तू. यावर मृगी म्हणे व्याधा ऐक जो तृणदाहक ग्रामदाहक गो ब्राह्मणांचे कोंडी उदक क्षय रोग त्यासी न सोडी. ब्राह्मणासी सदने अकरिती हरिती देख. त्यांचे पूर्वज रौरवी पडली निशंक. मातृ पितृ पुत्रा विघडती एक स्त्री पुरुष विघड पाडिती. देव ब्राह्मण देखोन खालती न करीती कथा कदा मान. निंदिती बोलती कठोर वचन यम कर चरण छेदी तयांचे. परवस्तू चोरावया देख अखंड लाविला असे रोख. साधू सन्माने मानी दुःख त्यासी नेत्र रोग तिळकान सोडिती. पुस्तक चोर ते मुके होती रत्न चोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्वी ते महिष होती पारदी निश्चिती क्षेन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत त्याचे मुखी दुर्गंध घाणीत. जो माता पितियांचे ताडीत लुलाव होय या लागी. जो अत्यंत कृपण धननवेची अनुप्रमाण तो महाभुजंग होऊन धुसधुसीत बैसे तेथे. भिक्षेसी यतीश्वर आला तो देणे रीता दवडीला. शिव त्यावरी जान कोपला संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी उठवून घातला बाहेरी. त्याहून या दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकोन पारदी सद्गतीत बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करून बाळा शिस्तन देऊन येई. ऐसे ऐकोनी मृगी लवला ह्या गेली जलप्राशन करून या. बाळे स्तनी लावून या तृप्त केली तियेने. पहिली झाली प्रसूत दुसरी पतीची कामना पुरवीत. मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापासी. मृगपाडसा सहित सर्वही व्याधापासी आले लवलाही. मृग म्हणे ते समर्था आदी मजवधी पारधिया. मृगी म्हणे हा नवे विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणजे त्रिशुद्धी आम्हा शिवधी पारधिया. त्याशी वचने ऐकता ते क्षणी व्याध सद्गत झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नयनी लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले तुमचे निमुखे निरूपण ऐकिले. बहुता जन्मीचे पाप जळाले पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव तुम्हीच आचा माझे सर्व. कैसा संसार मिथ्या वाव पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करून आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज दिच्चक्रामाजी न समाये. दिव्य वाद्ये वाजविती किन्नर आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार सुरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर. तो शरीर भाव पालटला परीशी झगटता लोह होय सुवर्ण. तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी मग प्रार्थून दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीरे तीही विमाने आरूढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती तारा मंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्न खानी रस भरीत बोलिला लिंग पुराणी. ते सज्जन ऐकोत दिन रजनी ब्रह्मानंदे करुनिया. धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित्त धन्य पुण्यवंत नरतेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करोत शिवलीलामृत. निंदकासुर कुतर्की बहुत त्यासी प्राप्त कैसे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद तयांचे पद कल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद रुंजी घालीत शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड द्वितीय अध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.